या क्लास मध्ये आपण बघूयात मैग्नेटिक फील्ड, हाउ टू फाइंड मैग्नेटिक फील्ड ऑन एक्सिस ऑफ अ करंट कैरिंग रिंग। मग अशी मागच्या क्लास मध्ये आपण जे बघितलं होतं त्यात काय बघितलं आपण, बायट-सेवर्ट्स लॉ बघितला। बायट-सेवर्ट्स लॉ ने काय सांगतं की कुठल्याही करंट कैरिंग कंडक्टरचा जर डीएल लेंथ असेल तर त्या डीएल लेंथ पासून काही अंतरावर असलेल्या पॉइंट वर त्या डीएल लेंथ मुळे किती मॅग्नेटिक फील्ड डीव्ही तयार होईल हे सांगतं। ओके, आता त्याचा वेगळ्या वेगळ्या शेपला हे वेगळी वेगळी व्हॅल्यू असेल। फॉर एक्झाम्पल मागच्या आपण बघितलं की ती जर स्ट्रेट लाईन असेल तर तिथे काय इक्वेशन येतं, ते जर सेमी इन्फायनाईट असेल, इन्फायनाईट लाईन असेल, किंवा वेगळेवेगळे आपण शेप बघितले, ट्रायंगल असेल, तर आपण तुम्हाला तो जे होमवर्कचे प्रॉब्लेम्स आहेत त्यात पण तुम्ही बघितलं, ते वी हॅव सीन ऑल दॅट। आता बघूयात काय होईल जर ही करंट कॅरिंग रिंग आहे। बघा, लक्ष देऊन बघा, हे डेरिवेशन थोडंसं लक्ष देऊन बघायला लागेल तर चांगलं कळेल। ही करंट कॅरिंग रिंग आहे, सपोज याची रेडियस आर आहे आणि याच्यातनं करंट फ्लो होतोय। सपोज करंट असा फ्लो होतोय आय, लेट मी टेक इट लाईक दॅट। बघा, असा करंट आय फ्लो होतो, कॅन यू इमॅजिन 3D मध्ये। ओके, आता हा तिथं से सेंटर सी आहे आणि ही त्या करंट कॅरिंग रिंगची कॉईल आहे, सॉरी करंट कॅरिंग रिंगची ऍक्सिस आहे। या ऍक्सिसवर मी एक पॉइंट पी घेतला, काय किती अंतरावर, एक्स अंतरावर। सपोज द डिस्टन्स फ्रॉम सेंटर टू द पॉइंट ज्या ठिकाणी मला मॅग्नेटिक फील्ड काढायचं आहे त्याला एक्स अंतर म्हणून। बर, आता मी काय करतो, मला या पॉइंट पी च्या ठिकाणी मला किती मॅग्नेटिक फील्ड हे काढायचं आहे, क्वेश्चन करतोय, आपलं करायचं काय हे कळतंय। बर, आता मी जर ह्याला पूर्ण बघितलं, मी जर ह्याला असं असं या असेंब्लीला असं बघितलं तर मला कसं दिसेल, मला ते असं दिसेल ना, ही ती रिंग आहे करंट कॅरिंग रिंग ज्याच्यात म्हणजे असा करंट फ्लो व्हायला लागलाय आय करंट, आणि या ठिकाणी तो सी आहे आणि याच ठिकाणी तो पी पॉइंट आहे, म्हणजे असंच एकावर एक दिसतील ना, सी आणि पी पॉइंट कोइन्साइडिंग दिसतील ना, असा तो असणार ना व्हर्टिकल ऍक्सिस, कळतंय, येस। तर हे असं 3D मध्ये दिसेल असं, आणि समोर न बघितलं इथनं बघितलं तर असं दिसेल, ठीक आहे, नाऊ यू कॅन व्हिज्युलाइज। बर, मी काय करतो, सगळ्यात पहिल्यांदा तेच करायचं आपल्याला, सिम्पल काम आहे। समजा ही डीएल ने घेतली, हा वेक्टर डीएल, दिस इज वेक्टर, सपोज डीएल वेक्टर आहे, आता हा छोटा डीएल वेक्टर आहे आणि दिस इज आपला हा कुठला पोझिशन वेक्टर झाला, हा से आर वेक्टर, स्मॉल आर वेक्टर फॉर्म मध्ये वेक्टर आहे, हा आर वेक्टर आहे ना, पोझिशन वेक्टर ऑफ पॉइंट पी विथ रिस्पेक्ट टू डीएल। ओके, आता तुम्ही हे 3D मध्ये बघा, 3D मध्ये कसं आहे, हा पॉइंट पी असा इतनासा वरती एक लाईन हवेत काढली मी, हवेत उठलाय पेन माझा, हा दिसतंय तुम्हाला, आय थिंक हवेत उठलाय, या पॉइंट पी इथं आहे ना, या पॉइंट पी ला जर मी असं तिरका जोडलं या पॉइंटला, तर हे डिस्टन्स किती आहे, हे स्मॉल आर आहे आणि या पॉइंट पी चं या सेंटर पासून एक्स आर आहे वरती हवेत, ठीक आहे ना, हेच आहे, काही वेगळं नाही। बर, आता मला सांगा, हा जो आर असा तिरका गेलेला आहे, तिरका आर गेलेला आहे, हा जो तिरका आर गेलेला आहे, या हा आर आणि हा वेक्टर डीएल, वेक्टर डीएल म्हणजे असा आहे ना, या अलॉंग दिस डायरेक्शन आहे वेक्टर डीएल, अलॉंग दिस डायरेक्शन आहे, करंट असा फ्लो होतो ना या इन्स्टंटला, असा फ्लो होतोय, म्हणजे डायरेक्शन ही आहे डीएलची या इन्स्टंटला, डायरेक्शन ही आहे आणि आरची डायरेक्शन अशी आहे, आरची डायरेक्शन अशी आहे ना, दिसतंय तुम्हाला, ओके, आरची डायरेक्शन असं असेल तर व्हॉट इज अँगल बिटवीन आर अँड डीएल, व्हॉट इज अँगल बिटवीन आर अँड डीएल, हा अँगल 90 डिग्री आहे, बघा दिसतोय 90 डिग्री, दिस अँगल, या दोन पेन आणि टोपनामधला अँगल 90 डिग्री आहे ना, कळतंय तुम्हाला 90 डिग्री कसा आला। ओके, सो अँगल बिटवीन आर, आय कॅन राईट अँगल बिटवीन डीएल वेक्टर अँड आर वेक्टर इज 90 डिग्री। ओके, चला आता या डीएल वेक्टर वेक्टरमुळे डीएल वेक्टरमुळे या इथं डीबी किती तयार होईल, बायट-सेवर्ट लॉ काय सांगतो तुम्हाला, वेक्टर फॉर्म मध्ये म्यू नॉट आय अपॉन 4π पुढे डीएल क्रॉस आर बाय मॅग्नेट्यूड ऑफ आर चा क्यूब, करेक्ट ना। ओके, आता बघूयात काय लिहिता येईल मला, हे म्यू नॉट आय बाय 4π असंच लिहिलं। ओके, डीएल क्रॉस आर, आता डीएल क्रॉस आर काय असतं, ए क्रॉस बी काय असतं, ए बी साईन थीटा असतो ना, आणि थीटा 90 डिग्री म्हणजे साईन 91 आहे, म्हणजे मला हे लिहिता येईल का डीएल
इंटू आर अपॉन आर आर क्यूब यू का खाली. ओके दिस इज ही मैग्निट्यूड झाली. बर एक काम करता आलं असतं, ह्याला आपण म्हणूयात, ह्याला म्हणू डी व्ही ची मॅग्निट्यूड आहे. मी वेक्टर फॉर्ममध्ये लिहित नाही, मॅग्निट्यूड फॉर्ममध्ये लिहिलेलं आहे. कळतंय? ओके, व्हॉट अबाउट डायरेक्शन? डायरेक्शन साठी बघा, मी हे डीएल आहे ना, हा डीएल वेक्टर आहे, या डीएल क्रॉस आर. वेल वेल मला चुकलं. ओके, डीएल ला असं ठेवलं पॅरलल, डीएल क्रॉस आर. लुक ॲट माय थंब, थंब असा तिरका जातोय. हे थोडं बघणं थ्री डीमध्ये जरा अवघड जाईल, थोडं कॅमेरा वरती घेतो. ओके, दिस इज डीएल. मी माझे फिंगर्स डीएलला अलाईन केले. ओके, डीएल आता आर तुम्हाला कळत आहे, या पॉईंटपासून असा तिरका आलेला आहे ही लाईन अशी. ओके, डीएल क्रॉस आर, बघा थंब कसा जातोय. थंब इज गोईंग लाईक दिस, लुक ॲट द कॅमेरा, थंब इज गोईंग लाईक दिस, तिरका वर जातो असा हवेत. कॅन यू अंडरस्टँड दॅट? ओके, म्हणजेच लुकिंग ॲट दिस कसं असेल, ह्याची डायरेक्शन डीएल क्रॉस आरची अशी असेल. म्हणजे बेसिकली ही झाली डी बीची डायरेक्शन. हे तुम्हाला कळत आहे का? बघा 90 डिग्री. ओके फाईन, ही डी बीची डायरेक्शन आहे. बरं, समजा मी ह्याला थीटा अँगल म्हणला, हा 90 असेल तर हा झाला किती, 90 मायनस थीटा ना. बरं, हे ही झाली डायरेक्शन, ही झाली मॅग्निट्यूड. मी आर आणि हे याला कट करून स्क्वेअर करून टाकतो. पुढे सिम्प्लिफाय करूयात, म्हणजे डी बीच्या डायरेक्शन मॅग्निट्यूडचा मॅजून काय लिहू शकतो, म्यू नॉट आय बाय 4 पाय, इथं डी एल. बर, लेट मी राईट डी एल ॲज इट इज, अपॉन खाली आर स्क्वेअर आहे ना, आर स्क्वेअर म्हणजे आर, हे ना आर स्क्वेअर. आता ही हे डिस्टन्स कॅपिटल आर आहे, रेडियस, आणि हे एक्स आहे. पायथागोरसनी आरची मॅग्निट्यूड किती राहील, अंडर रूट आर स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर, आणि त्याचा स्क्वेअर म्हणजे काय आहे तर मी तर आर स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर असं लिहू इथं. मी बघा कळत आहे का मी काय केलं, आर स्क्वेअरची व्हॅल्यू ना पायथागोरस लावला, बाकी काही नाही. ओके, दिस इज वन थिंग. आता मला सांगा, हा जो डी बी आहे या प्रत्येक, आता मी हे मला इंटिग्रेट करायचं आहे, ठीक आहे. ओके, आता मी मध्ये ब्रेक घेतला त्यामुळे. ओके, हा डी बी, व्हॉट इज दिस डी बी? डी बी आहे स्मॉल मॅग्नेटिक फील्ड क्रिएटेड बाय दिस डी एल. बघा, तर ह्याला मॅग्नेटिक इंडक्शन असाही शब्द आहे आपल्या आर्यन पुस्तकात, मॅग्नेटिक इंडक्शन असं वापरला शब्द तो. तर आता मला एक सांगा, मला हे इंटिग्रेट करायचंय, मला स्मॉल डीबी नको, मला मोठा डीबी पाहिजे, म्हणजे मला इंटिग्रेट करायचंय. इंटिग्रेट करायचं म्हणजे काय, आता या डीएलमुळे इथं काहीतरी डीबी झाला, अशा असं मला सगळे असे तुकडे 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 डीएल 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 घ्यावं लागतील ना. पण मला सांगा, सगळ्या तुकड्यांचा तुकडा मी इथनं इथं इथं या तुकड्याचा काढतोय मी, समजा डीबी, ह्याचा अँगल वेगळा असणार ना, याच्यामुळे इथं झालेल्या डीबीचा अँगल एक्झॅक्टली हा नसणार आहे, डायरेक्शन अशी नसणार आहे, थोडी वेगळी असेल. आता तुम्हाला हे व्हिज्युअलायझेशन करता येत आहे का मला माहित नाही, पण या प्रत्येक, जर मी या डीएल वेक्टरला जर असं गोल फिरवलं असं, तर प्रत्येकाचा डीबी असं पण गोल फिरेल, या सर्कलमध्ये गोल फिरेल. कॅन इमॅजिन, असा कोन, हा जो डीबी आहे ना, इट विल फॉर्म अ गोल कोन, म्हणजे दिस टिप विल फॉर्म अ सर्कल लाईक दिस, म्हणजे असा कोन इन्स्क्राईब करेल. तुम्हाला हे व्हिज्युअलाइज करता येत असेल तर बेस्ट. तर मग या केसमध्ये काय, या डीबीचा, या सगळ्या अशा सगळ्या डीबीजचा, सगळ्या डीबीजचा मी ज्याला वाय ऍक्सिस म्हणलं, एक्स ऍक्सिस म्हणलं, तर सगळ्या डीबीजचा वाय कॉम्पोनंट एकमेकांना कॅन्सल करेल. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एक फक्त एक्झाम्पल बघा, हे डीएलच्या ऑपोजिट डीएल हाय, तर त्याचा डीबी असा खाली असेल, याचा डीबी खाली असेल, जसा याचा वरती होता तसा खाली असेल. बरं, म्हणजे या डीबीचा वाय कॉम्पोनंट आणि या डीबीचा वाय खाल डाऊनवर्ड कॉम्पोनंट एकमेकांना उडून टाकतील, कॅन्सल करतील, आणि उरतील काय, या डीबीचा एक्स कॉम्पोनंट आणि या डीबीचा एक्स कॉम्पोनंटच उडेल ना, आणि ते एकमेकांना ऍड करून टाकतील. असंच प्रत्येक डीएलला अपोजिट डीएल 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 असे असणार, जे एकमेकांचे वाय कॉम्पोनंट, या सगळ्यांचे, सगळ्या डीबीजचे वाय कॉम्पोनंट एकमेकांना कॅन्सल करून टाकतील, उरतील काय, सगळ्यांचे एक्स कॉम्पोनंट एक्समध्ये ऍड होऊन जातील. हे तुम्हाला कळतंय का? बघा, मग मी जर या डीबीला याचा फक्त एक्स कॉम्पोनंट कन्सिडर केला, कारण वाय कॉम्पोनंट
कॅन्सल करणार आहेत, मग असं लिहिता येईल का मला याचा एक्स कॉम्पोनंट? काय लिहिता येईल मला? कॉस 90 मायनस थीटा असं लिहू मी याला. बघा ना, डीबीचा या डीबीचा एक्स कॉम्पोनंट इज डीबी कॉस 90 मायनस थीटा ना, हे डीबी कॉस 90 मायनस थीटा. बर, कॉस 90 मायनस थीटा इज साईन थीटा. म्यू नॉट आय बाय 4 पाय डीएल बाय आर स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर. बर, कॉस 90 मायनस थीटा इज साईन थीटा, आणि थीटा इथं आहे. साईन थीटा काय? अपोजिट अपॉन हायपोटन्यूस. अपोजिट, अपोजिट काय आहे? आर अपॉन हायपोटन्यूस. तर ही आहे विच इज अंडर रूट आर स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर. कळत आहे का? बघा, ओके, मग मी ह्याला थोडं रिकन्साईल करतो नीट. आय राईट म्यू नॉट आय बाय 4 पाय आर, वरती आर, खाली काय देतो मी आर स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर रेस टू 3/2, आणि हे डीएल. बरोबर आहे का? रेस टू 3/2 कसं लिहिलं मी, बघा. ठीक आहे, हे झालं डीबी. बेसिकली डीबीचा हा कॉम्पोनंट आहे आय कॅप म्हणून. चला ठीक आहे, डीबीचा आय कॅप. हे तर जे कॅप मी कन्सिडर करतच नाही ना, कारण ट्रेनिंग कॅन्सल होणार आहे. बघ, तर मग काय मला टोटल बी काढायचं आहे, विच इज इंटिग्रेशन ऑफ दिस. मग इंटिग्रेशन ऑफ, पुट ऑल दिस हियर, डायरेक्ट डीबी लिहितो आणि डीबीचे उलट ठेवायचं. कॉन्स्टंट गोष्टी बाहेर घ्या. म्यू नॉट आय आर बाय 4 पाय, आणि मला सांगा आर स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर रेस टू 3/2 पण कॉन्स्टंटच आहे का? एक्स इज कॉन्स्टंट, हे डिस्टन्स काय बदलणार नाहीये. तुम्ही डीएल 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 वेगळे डीएल जर घेतले तरी हे डिस्टन्स एक्स ते एक्स राहणार आहे. म्हणजे एक्स दरवेळेला आपण व्हेरिएबल घ्यायची सवय लागली असते, पण या ठिकाणी एक्स हे व्हेरिएबल नाहीये, इट्स अ कॉन्स्टंट. कळत ना? मग फक्त व्हेरिएबल काय आहे? डीएल. अच्छा, डीएल कुठं ना कुठे व्हेरिए करत आहे. डीएलचं लोअर लिमिट 0 आणि डीएलचं अख्खं लिमिट पूर्ण सायक्लिक एक सर्कल मध्ये, विच इज 2πr. हे कळत आहे का? ओके, करा इंटिग्रेशन कम्प्लीट. आहे काय येतं? म्यू नॉट आय आर बाय 4π आर स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर रेस टू 3/2, आणि हे येईल 2πr, आणि आय कॅप. हे कळत आहे का? बघा, हे कॅन्सलेशन कॅन्सलिंग कॅन्सलिंग सगळं केलं तर मला काय येईल? म्यू नॉट आय बाय 2, ओके, म्यू नॉट आय बाय 2 आर स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर रेस टू 3/2 आय कॅप. असं मॅग्नेटिक फील्ड आला. आता आय कॅप मी कसं इंटरप्रिट करतो? आय कॅपचा अर्थ काय? डायरेक्शन इज आय, म्हणजे आय कॅप म्हणजे असं ना, अशी, असा हा आय कॅप आहे, हा मॅग्नेटिक फील्ड. आता ही मॅग्नेटिक फील्ड अशी काय? मी व्हर्टिकल रिंग धरली म्हणून, समजा ही रिंग मी हॉरिझॉन्टल धरली असती तर हा वरती गेला असता ना मॅग्नेटिक फील्ड. म्हणजे थोडक्यात मी काय म्हणतो, ही डायरेक्शन कशी असती? अवे फ्रॉम, डायरेक्शन याची कशी असती? अवे फ्रॉम द रिंग. ह्याचा इंटरप्रिटेशन आपण कसं करू? अवे फ्रॉम फ्रॉम रिंग ऑन ऍक्सिस, अवे फ्रॉम रिंग. म्हणजे या ऍक्सिसच्या कुठल्याही पॉइंटला मॅग्नेटिक फील्ड नेट कुठं लागत असतं? अवे फ्रॉम लिंक रिंग. आणि त्याचं मॅग्नेट्यूड किती असती? तर एवढी असती. हे कळत आहे का? दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यात बऱ्याच आपण याच्यात सॉल्व्ह करणार आहोत न्यूमरिकल्स. ओके, आता ह्याची स्पेसिफिक कंडिशन बघूयात. स्पेसिफिक कंडिशन काय? व्हॉट विल हॅपन ॲट पॉईंट सी? पॉईंट सी ला मॅग्नेटिक फील्ड किती राहील? ओके, आता मला सांगा, पॉईंट सी साठी मी या इक्वेशन मध्ये एक्स इक्वल टू, या इक्वेशन मध्ये जर मी एक्स इक्वल टू 0 सबस्टिट्यूट केलं तर मला पॉईंट सी चं मॅग्नेटिक फील्ड मिळेल का? आता हे मॅग्नेटिक फील्ड कशाचं आहे? पॉईंट पी चं आहे, विच इज ॲट एक्स डिस्टन्स. आणि ह्या एक पॉईंट पी ला इमेजिन करा. पॉईंट पी ला मी जर असं असं हलवत हलवत सी ला आणलं तर एक्स काय होईल? 0 होईल. म्हणजे मी या ठिकाणी जर 0 सबस्टिट्यूट केलं या इक्वेशन मध्ये तर मला काय मिळेल? सेंटरचं, और रिंगच्या सेंटर मधलं मला मॅग्नेटिक फील्ड कळेल. ओके, म्हणजे आय कॅन से ॲट एक्स इज इक्वल टू 0 बी इक्वल टू काय होईल सांगा मला? 0 सबस्टिट्यूट केलं इथं तर काय होईल? म्यू नॉट आय आर स्क्वेअर बाय 2, हे आर स्क्वेअर रेस टू 3/2, म्हणजे काय झालं? आर क्यूब. आर स्क्वेअर रेस टू 3/2 ना, म्हणजे झालं आर क्यूब. म्हणजे आर क्यूब, आणि दिस बिकम्स म्यू नॉट आय बाय 2r. एकदम आता एकदम क्यूट लहान लहान छान छान असं इक्वेशन आलेलं आहे, फॉर्म्युला आलंय. म्यू नॉट आय बाय 2r, व्हेरी इम्पॉर्टंट,
भरपूर प्रॉब्लेम्स याच्यावर येतात. आणि डायरेक्शन ऑब्व्हियसली डायरेक्शन तशीच आहे. डायरेक्शन काय? अवे फ्रॉम द रिंग. हे तुम्हाला कळतंय का? बघा, लुक ॲट ऑल दिस. म्हणजे या ठिकाणी या पॉईंट सीला किती मॅग्नेटिक फील्ड लागेल? म्यू नॉट आय बाय टू आर. आणि याच्या अदरवाईज कुठल्याही पॉईंटला इतकं लागेल. हे येत आहे का? बघा. ओके, आता फॉर सेक ऑफ सिम्प्लिसिटी अजून एक कसा विचार करता येईल. बघा, आता एक्स इक्वल टू झिरो टाकलं ना मी, तर हे एकाच फ्रेममध्ये दिसत नाहीये. थोडा कॅमेरा मी वरती करतो. आता दिसतोय का? एकाच फ्रेममध्ये बघा. आता एक्स इक्वल टू झिरो टाकलं, त्यावेळेला मला एक्स सी पॉईंटला मला मॅग्नेटिक फील्ड मिळालं. एक्सची व्हॅल्यू जर दुसरी कुठली पॉझिटिव्ह घेतली तर या कुठल्या त्या त्या पॉईंटच्या पॉईंटला मॅग्नेटिक फील्ड मिळेल. बरं, व्हॉट इफ या मला रिंगच्या मागच्या साईडला हवं असेल? तर इफ आय वॉन्ट रिंगच्या मागच्या साईडला या ठिकाणी, तर मला एक्सची व्हॅल्यू निगेटिव्ह टाकावं लागेल. आता या ठिकाणी जर मी एक्सची पॉझिटिव्ह 4, 5, 6 टाकत असेल, 7, 8, तर मला इथं मागचा सर -1, -2, -3 असं टाकावं लागेल ना. लॉजिक तेच सांगतो ना. ओके, पण ना बघा, जर मी या फॉर्म्युल्यामध्ये एक्सची व्हॅल्यू जरी मायनस टाकली, एक्सची व्हॅल्यू मायनस टाकली काय, प्लस टाकली काय, इथं एक्स स्क्वेअर आहे ना, इथं काय आहे, एक्सचा स्क्वेअर आहे. तर मायनस टाकू दे, प्लस टाकू दे, देर इज नो चेंज इन बी. तुम्हाला कळतंय? म्हणजे या रिंगच्या 10 सेंटीमीटर राईट साईडला जे मॅग्नेटिक फील्ड आहे, इवन मॅग्नेट्यूडनी आणि डायरेक्शननी, मॅग्नेट्यूडनी जी संख्या आहे, डायरेक्शननी असं आहे, तर या रिंगच्या लेफ्ट साईडला सुद्धा, या रिंगच्या लेफ्ट साईडला सुद्धा 10 सेंटीमीटरला तेवढंच असेल. कारण तुम्ही या साईड, तुम्हाला या पॉईंटचा काढायसाठी तुम्हाला एक्स इक्वल टू -10 सबस्टिट्यूट करणार ना तुम्ही. पण -10 जरी सबस्टिट्यूट केलं या फॉर्म्युलामध्ये तरी एक्सचा स्क्वेअर झालेला आहे. त्यामुळे -10 सबस्टिट्यूट करा किंवा 10 सबस्टिट्यूट करा, नो प्रॉब्लेम. बीची व्हॅल्यू ती आहे तीच येणार आहे, डायरेक्शन पण मॅग्नेट्यूड तेच आहे, डायरेक्शन तेच येणार आहे. याचा अर्थ काय? या पॉईंटला पण जितकी इथं संख्या आहे तितकीच संख्या असेल. आणि जी ज्या डायरेक्शन ही आहे, इथं डायरेक्शन किती आहे, इफेक्ट डायरेक्शन अशी आहे ना मॅग्नेटिक फील्डची, तर इथं पण डायरेक्शन कशी असेल, अशीच असेल. कळतंय का? दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट कन्क्लुजन. म्हणजे असं नको वाटायला की या रिंगच्या राईट हँड साईडला डायरेक्शन अशी आहे आणि रिंगच्या या साईडला डायरेक्शन अशी आहे. कळतंय? त्यामुळे मी काय करतो, आता हे जे अवे फ्रॉम रिंग आहे ना, हे अवे फ्रॉम रिंग ठीक होतं, आतापर्यंत डेरिव्हेशनमध्ये अवे फ्रॉम रिंग लिहिण्यात काही चुकीचं नाही आहे. पण मी हे अवे फ्रॉम रिंग इज नॉट अ व्हेरी करेक्ट वे. का अवे फ्रॉम रिंग? तर मी इथं जर घेतला हा पॉईंट ऑफ ऑब्झर्वेशन, म्हणजे पॉईंट पी जर इथं घेतला असता, तर हे पॉईंट पीला डायरेक्शन अशी चालली असती, अशी नसती झाली. तुम्हाला कळतंय? अवे फ्रॉम रिंग हे चुकीचं कशाच्या अर्थ नाही आहे. कळतंय का तुम्हाला? म्हणजे अवे फ्रॉम रिंग हे या डेरिव्हेशन पुरतं बरोबर आहे. का? तर या डेरिव्हेशनला मी पॉईंट इथं घेतला आणि इथं मॅग्नेटिक फील्ड अशी लागते. हा, पण मग देन या पॉईंटला पण मॅग्नेटिक फील्ड अशी लागते, म्हणजे टुवर्ड्स रिंग झाली ना. कळतंय का? म्हणजे हे अवे फ्रॉम रिंग जे लिहिलेलं आहे हे फक्त या डायरेक्ट या डेरिव्हेशन पुरतंच बरोबर आहे. अच्छा, मग डायरेक्शन जर मला ऍक्च्युअल, मग कसं सांगू मी डायरेक्शन सांगणार कशी? अवे फ्रॉम रिंग पूर्ण म्हणणं चुकीचं आहे, टुवर्ड्स रिंग पण पूर्ण म्हणणं चुकीचं होईल. ओके, मग कसं म्हणू? ओके, ह्याच्यासाठी आपण एक छोटा शॉर्टकट कसा काढलाय, एक थंब रूल, जस्ट राईट हँड थंब रूल. सिम्पल, तुम्ही काय करा, तुम्ही जर हा असा कंडक्टर आहे, हा कंडक्टर आहे, वेल असं नाही, असा गोल कंडक्टर आहे, गोल. आता हा इथं बघा, हा टॉप व्ह्यू, हा गोल कंडक्टर. मी काय करतो, माझा राईट हँड या असा कर्व करतो. कसा कर्व केला मी? टुवर्ड्स द सेन्स ऑफ रोटेशन. सो टुवर्ड द सेन्स द करंट कसा गोल असा आहे ना. ओके, असा गोल केला तर माय थंब शोज डायरेक्शन लाईक दिस, अपवर्ड्स ना, इट शोज अपवर्ड्स. येस, मग देन द थंब शोज डायरेक्शन ऑफ, थंब शोज डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड. मग आता मला सांगा, या रिंगला असा फ्लो होत, असा होतोय ना करंट, असा फ्लो होतोय. ओके, डायरेक्शन म्हणजे या ठिकाणी पण पी, या पॉईंटला पण डायरेक्शन अशीच आहे आणि या पॉईंटला पण डायरेक्शन अशीच आहे. तुम्हाला कळत आहे? ओके, त्यामुळे डायरेक्शन इज शोन बाय, आता बेटर वे टू राईट अवे फ्रॉम रिंग, ठीक आहे, या डेरिव्हेशन पुरतं बरोबर होतोय. पण मग जर मला ओव्हरऑल कन्क्लुजन लिहायचं असेल तर ह्याच्याहीपेक्षा चांगलं अजून काय लिहिता येईल मला, की डायरेक्शन इज शोन बाय राईट हँड रूल. सिम्पल. आता मी काही लिहित बसत नाही, राईट हँड रूल म्हणजे कर्व युअर फिंगर्स. आता तुम्हाला ठीक आहे, लिहून घ्यायचं असेल तर एक लिहून घ्या, काय करणार. ओके,
फिंगर्स, नेल, नेल पेंट वगैरह पण लावून घ्या छान. ओके, मी काय केलं, डायग्राम काढली. हे तुम्हाला समजा म्हणून पाहिजे असं तुम्ही काढून घ्या, तुम्हाला पण जरा टाइमपास होईल थोडा. तर हे असा जे गोल काय, ही दिस इज डायरेक्शन ऑफ करंट, सेन्स ऑफ करंट, आणि थंब विल शो डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड. हे कधी होते हे आय थिंक तुम्ही तुमच्या दहावीच्या पुस्तकात वगैरे झालं असणार आहे तुम्हाला हे. ओके, पण हे फक्त कधी होतं, जेव्हा हा शेप कसा आहे, सर्क्युलर शेप आहे, इट्स अ लूप ना, लूप असा आहे. ओके, त्यामध्ये असं सगळं लिहून घ्या, हे सगळं राईट डाऊन द एंटायर डेरिवेशन. बर, आता जर याचा एक ग्राफ काढायचा झाला, फिजिक्समध्ये ग्राफला फार महत्व असतं, कारण एक ग्राफ भरपूर गोष्टी तुम्हाला सांगतो. ग्राफ कशा वर्सेस काय ग्राफ काढतोय मी, बी मॅग्नेटिक फील्ड वर्सेस हे प्लस एक्स आणि मायनस एक्स. मायनस एक्स म्हणजे रिंगच्या या साईडला, प्लस एक्स म्हणजे या साईडला, आणि मध्ये झिरो या ठिकाणी रिंग ठेवलेली जर असेल तर काय होतं बघा. मला सांगा, एक्स खाली आहे ना डिनॉमिनेटरमध्ये, म्हणजे जसा जसा एक्स वाढत जाईल तसं तसं हे बी कमी होत जायला पाहिजे, हे तर लॉजिक आहे. एक्स वाढत गेला की बी कमी होणार, म्हणजे एक्स जितका कमीत कमी तितका बी सगळ्यात जास्तीत जास्त, आणि एक्स सगळ्यात कमीत कमी म्हणजे झिरोच होऊ शकतो ना, कळतंय का? म्हणजे एक्स जेव्हा झिरो तेव्हा बी मॅक्सिमम, म्हणजे ही मॅक्सिमम व्हॅल्यू आहे मॅग्नेटिक फील्डची ही. ओके, म्हणजे सेंटरला, म्हणजे ऍट एक्स इक्वल टू झिरो मॅक्सिमम व्हॅल्यू आहे, विच इज म्यू नॉट आय बाय टू आर, आणि तिथनं पुढे तो कर्व असा असतो. हा काय स्टँडर्ड कर्व असल्यामुळे तुम्ही जर लक्षात ठेवा, पाठ करा, हा लक्षात ठेवा, म्हणजे हा ते स्टँडर्ड कर्व नाही, रेस टू थ्री बाय टू वगैरे खाण्याला काहीतरी आहे, इट इज नॉट अ स्टँडर्ड कर्व. एनिवे इट वर्क्स लाईक दिस, ठीक आहे. आणि हा झिरो कुठं होतो, अगेन बी झिरो कधी होईल, बी झिरो होईल जेव्हा हे डिनॉमिनेटर इन्फायनाईट होईल. डिनॉमिनेटर इन्फायनाईट म्हणजे एक्स इन्फायनाईट व्हायला पाहिजे, म्हणजे बेसिकली कुठल्याही, जसं आपण ग्रॅव्हिटेशन मध्ये बघितलं, ग्रॅव्हिटेशनल इफेक्ट झिरो कुठं होतो तर इन्फायनाईटला होतो, तसंच मॅग्नेटिक फील्ड झिरो कुठं होतं कुठल्याही या अशा करंट कॅरिंग रिंगचं, तर होतं कुठं, झिरो. रिअल लाईफमध्ये आपण काही अंतर झाल्यानंतर आपल्याला ते फील्ड काही जाणवण्यासारखं इतकं हे नसतं आणि आपण त्याला झिरो मानतो, पण थेरॉटिकली बघायला गेलं तर असं ग्राफ इथं खाली टच करायचा नाही, मध्ये जागा सोडायला पाहिजे, टच केला तर इथं झिरो झाला असा अर्थ होतो त्याचा, म्हणजे हे झिरो होतं कधी, ऍट एक्स इक्वल टू इन्फायनाईट, म्हणजे तिकडे कुठेतरी होतं, इथं कुठेतरी होतं, कळतं ना, दॅट्स हाऊ इट वर्क्स. ओके, दिस कम्प्लीट्स दिस पर्टिक्युलर थिंग. आता आपण प्रॉब्लेम्सला जाऊयात, बघूयात. ह्याची एक छोटी अजून एक करोदरी बघता येईल. काय करोदरी? आपण आता ही रिंग कम्प्लीट सर्क्युलर बघितली ना, व्हॉट विल हॅपन इफ द रिंग इज सेमी सर्कल? ओके, काही नाही, हे सगळं डेरिवेशन आहे तसंच येईल. कुठपर्यंत येईल? मी b इक्वल टू काय केलं होतं, म्यू नॉट आय बाय फोर पाय आर स्क्वेअर, परंतु तसंच होतं ना. नंतर आपण हे dl ला इंटिग्रेशन मी काय केलं होतं, तेव्हा मी हे मगाचे झिरो टू टू पाय आर केलं होतं ना मागच्या डायरेक्शन मध्ये. टू पाय आर का केलं? कारण सगळे झिरो झिरो मिळून एक गोल सर्कल कम्प्लीट होत होतं. मला सेमी सर्कल हवा असेल तर मी ते काय लिहू, झिरो टू पाय आर. जर मला सेमी सर्कल क्वार्टर सर्कल हवा असेल तर झिरो टू पाय आर बाय टू, हे सेमी झालं. आता क्वार्टर तुम्ही आता हे पाठ किती करत बसणार? आपल्याला तुम्हाला सेमी सर्कल माहिती पाहिजे, पाठ पाहिजे, हे पाठ करायची गरज नाही आहे, डोंट वरी. तुम्हाला फक्त एक एक्झाम्पल म्हणून सांगतोय मी. क्वार्टर सर्कलला असणार कसं, बी काय असणार, म्यू नॉट आय बाय फोर पाय आर स्क्वेअर, हे झिरो टू पाय आर बाय टू असेल ना क्वार्टर सर्कल, कळतंय? ओके, मग ह्याची व्हॅल्यू किती असणार आहे, पायरची व्हॅल्यू ठेवायचं, म्हणजे काय, म्यू नॉट आय बाय फोर आर असं असेल, म्यू नॉट आय बाय फोर आर. डायरेक्शन अगेन, डायरेक्शन तिथे असेल ना, राईट हँड थंब, मग अशी थंब रूल डायरेक्शन बघितली तिथे असेल डायरेक्शन. आणि ते किती असेल, हे असणार आहे म्यू नॉट आय, एक पाय कट व्हील आणि पाय आर बाय टू, हे असेल एट आर. हे पाठ करायची गरज नाही, मी तुम्हाला फक्त एक एक्झाम्पल म्हणून सांगतोय, घाबरून जाऊ नका, हे पाठ करूही नका. असं तुम्ही पाठ किती काय काय करणार आहे? आपल्याला सीईटी पर्यंत सेमी सर्कल पर्यंत माहिती पाहिजे तुम्हाला, दिस शुड यू शुड नो. बाकी क्वार्टर सर्कल तसं बघायला गेलं तर मग एक जनरलच करून टाकू ना. तुम्हाला आता दाखवतच जर मी आहे, समजा असा एक असं करंट कॅरिंग अशी रिंग आहे, कुठलाही अँगल थीटाची रिंग आहे. ओके, म्हणजे आता हे क्वार्टर सर्कल आहे नाही, सेमी सर्कल आहे नाही,
आणि अशी फक्त थीटा आर्क वाली रिंग आहे करंट कॅरिंग आय. आता ह्याच्या ऍक्सिस ह्याच्या मला सेंटरचा जर मॅग्नेटिक फील्ड हवा असेल इथे तर मग कसं करणार. हा सेंटर वरचा आहे बरं का, ऑब्विसली हे ऍक्सिस वरचा नाही आहे, दिस इज ओनली ऍट सेंटर. ओके, तर मला याच्या पण सेंटरला जर हवा असेल याच्या या रिंगच्या सेंटरला किती आहे तर मी काय करू, बी म्यू नॉट आय बाय 4πr² इंटिग्रेशन डी एल. आता इथं 0 to ही लेंथ, आता ही लेंथ किती असते, हा जी रेडियस आर असेल ही लेंथ असती आर थीटा ना, कळत आहे का, म्हणजे किती झालं म्यू नॉट आय बाय 4πr आणि त्यावरती थीटा. हे जनरल आलं, थीटाची व्हॅल्यू काही ठेवा तुम्ही, थीटाची व्हॅल्यू तुम्ही पाय बाय पाय ठेवली तर सेमी सर्कल मिळेल, तुम्ही 2π ठेवली तर तुम्हाला कम्प्लीट सर्कल मिळेल, तुम्ही पाय बाय 4 ठेवली किंवा पाय बाय 2 ठेवली तर तुम्हाला क्वार्टर सर्कल मिळेल, कळत आहे का, हे जनरल आहे. आता हे पण तुम्हाला सीईटीला पाठ करायचं आहे का, तर नका करू, हे पण पाठ करायची गरज नाही, असे क्वेश्चन सीईटीला येणं फार रेअर आहे, म्हणजे असं इतक्या रेअरातल्या रेअर चान्स असलेला लेट अस नॉट वरी अबाउट मच, पण लक्षात राहिलं नो प्रॉब्लेम, यू कॅन डिराईव्ह अदर फॉर्म्युला थ्रू दिस वन फॉर्म्युला. ओके पुढे. ओके, आता याच्या प्रॉब्लेम्समध्ये मी असे प्रॉब्लेम्स मला वाटत नाही घ्यायची गरज आहे. आणि एक मिनिट, बीचं युनिट काय असतं, टेस्ला. हां, हे कुठे विसरायचं नाही, टेस्ला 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 सगळीकडे टेस्ला, एसआय युनिट इज टेस्ला, नंतर गॉस बीस हे त्याचे बाकीचे लहान युनिट्स वगैरे. बघा, आता मी असे प्रॉब्लेम्स घेत नाही ज्याच्यामध्ये तुम्हाला अशी एक रिंग दिली असेल 10 cm रेडियसची आणि मग या रिंगच्या ऍक्सिसवर 2 cm किती मॅग्नेटिक फील्ड आहे ते काढा, ह्याच्यातनं 2 A करंट फ्लो होतोय, असे एक्झाम्पल मला मी तुम्हाला आता विचारलं असतं घेऊ का नको, बऱ्याच जण नाही म्हणाले असते म्हणून मी डायरेक्ट स्किप करतो. आय डोंट नो शुड आय टेक सच एक्झाम्पल्स, तर मी तुम्हाला विचारलं तर तुमचा रिप्लाय कसा ऐकू. ठीक आहे, एक करून दाखवतो. बघा, एक सर्क्युलर रिंग घ्या, 2 A करंट असं फ्लो होतोय, तेच घ्या डेटा सगळा, याच्याचे रेडियस घ्या 1 m रेडियस. ओके, याच्यापासनं 1 m अंतरावर, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती आहे 1 m, 1 m अंतरावर बोला मॅग्नेटिक फील्ड किती आहे, कसं काढणार, कसं काढणार, बेसिक फॉर्म्युला. आता हे फॉर्म्युले तुम्हाला असे लिहून लिहूनच पाठ व्हायला पाहिजेत, त्यामुळे एक प्रॅक्टिस ठेवा, प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना ना बेसिक फॉर्म्युला लिहित जा, तर लिहून लिहून बरंच पाठ होतं. हा फॉर्म्युला आहे बरं, तर या फॉर्म्युला तुम्ही काय काय सबस्टिट्यूट करताय, म्यूची व्हॅल्यू काय असते, म्यूची व्हॅल्यू 4π × 10⁻⁷, आय ची व्हॅल्यू असते 2 A, आर स्क्वेअर असते 1² / 2, 1² + 1² रेस टू 3/2. ओके, हे 1² हे 1+1 2 झालं, हे खाली 2√2 होईल, 2√2 हे 2 कट झाले, म्हणजे 4π/2√2 × 10⁻⁷. ओके, म्हणजे काय झालं हे 2π, असं करूयात ना आपण, हे √2π × 10⁻⁷ टेस्ला आन्सर करत आहे. हां, असे टप्पू प्रॉब्लेम जस्ट सबस्टिट्यूट करा आणि गणित सॉल्व्ह करा, हे काही वेगळं नाही आहे, हे असे तुम्ही आर्यनमध्ये तुम्हाला मिळतील, तुम्ही टार्गेटमध्ये तर हमखास असतील, हे करत राहा. मी तर चॅलेंजिंग प्रॉब्लेम घेतो ज्यामध्ये विचार करायचा आहे. बघा, पॉज करतो व्हिडिओला, बघा हा फॉर्म्युला, हा प्रॉब्लेम, असं करंट कॅरिंग लूप अशा प्रकारे ठेवलेली आहे, असं शेपमध्ये ठेवलेली आहे, काय होतंय, हा रेडियस सेमी सर्कल आहे, रेडियस आरचा हा स्ट्रेट लाईन आहे आणि दुसरा सेमी सर्कल आहे. सेमी सर्कलचा फॉर्म्युला काय असतो, इट इज म्यू नॉट आय बाय 4r, हे पाठ पाहिजे, म्यू नॉट आय बाय 4r. सेमी सर्कलचा काय, सेमी सर्कलच्या सेंटरला, ऍक्सिस वरच्या पॉइंटला म्हणत नाही मी कुठल्याही, सेंटरच्या पॉइंटवर स्पेसिफिक पॉइंट आहे, एक्सची व्हॅल्यू 0 टाकावं लागतं ना याच्यासाठी, ते टाकून आल्यानंतर आलेला फॉर्म्युला आहे हा. ओके, हे ह्याची रेडियस आर आहे, ह्याची रेडियस 2r आहे आणि अशा प्रकारातनं करंट फ्लो होतोय, कॅन इमॅजिन दिस करंट. ओके, आता मला सांगा पी ला किती होणार, तर मला सांगा पी ला मॅग्नेटिक फील्ड तयार करणारे किती तुकडे आहेत वायरचे, एक एक काउंट करा, 1, 2, 3, 4 तुकडे,
म्हणजे आय कॅन से टोटल बी ऍट पी इज इक्वल टू बी वन प्लस बी टू आणि वेक्टर क्वांटिटी असल्यामुळे हे सगळी वेक्टर ऍडिशन होईल. कळतंय मला हेच काढायचंय. मी हे काढलं तर सगळे वेक्टरली ऍड करा. ओके बी वन मला सगळं बी वन आपण बघितलेलं आहे एका करंट कॅरिंग स्ट्रेट लाईन कंडक्टर वायर म्हणणं वायरच्या ऍक्सिसवर पॉईंट ऍक्सिसच्या पॉईंटवर वायरच्या या पॉईंटवर किती असतं मॅग्नेटिक फील्ड झिरो असतं. मी तुम्हाला सांगितलं मागच्या वेळेला ते किती असतं झिरो असतं याच्या एक्सटेन्शन पॉईंटवर. कारण नाही का थिटा वन झिरो थिटा टू 180 किंवा झिरो साईन थिटा वन प्लस साईन थिटा टू सगळे झिरो झिरो झिरो. मागच्या लेक्चर क्लासमध्ये हे सगळं आपण डिस्कस केलेलं आहे स्ट्रेट लाईनचं. म्हणजे बी वनची व्हॅल्यू झिरो आली तसंच बी थ्री पण झिरो आली. हे तीन आहे कारण या लाईन याच्या लाईनवरच हा पॉईंट आहे आडव्या. ओके म्हणजे बी थ्रीची व्हॅल्यू पण काय आहे बी थ्रीची झिरो आहे. बरं बी टूची काय आता बी टू बघा बी टूची व्हॅल्यू तरी ही आहे म्युनॉट आय म्युनॉट आय बाय फोर टाइम्स रेडियस. ह्याची रेडियस आरच आहे डायरेक्शन. आता बघा हा कसा करंट फ्लो होतोय क्लॉकवाईज. मग तुमची फिंगर्स क्लॉकवाईज फिरवा असे क्लॉकवाईज फिरवली. लुक ॲट माय थंब विच इज गोईंग डाऊनवर्ड्स. म्हणजे याची डायरेक्शन कशी आहे इट इज गोईंग डाऊनवर्ड्स. कळतंय हे झालं झिरो आणि बी फोर बघा बी फोर बी फोरची संख्या बघूयात. हे पण सेमी सर्कलच आहे म्यू नॉट आय बाय फोर टाइम्स रेडियस. याची रेडियस किती आहे टू आर. कळतंय ओके आता डायरेक्शन. आता हा करंट अँटी क्लॉकवाईज फिरतोय बाहेरच्या रिंगमधनं म्हणून मी अँटी क्लॉकवाईज हात फिरवला गोल तर थंब इज गोईंग अपवर्ड्स. म्हणजे हे डायरेक्शन याची कशी आहे अशी आहे. ओके मग हे झिरो झिरो बघ हा हा डाऊनवर्ड आणि हा अपवर्ड आहे. त्यातला कुठंतरी एक पॉझिटिव्ह घ्या कुठला तरी निगेटिव्ह घ्या. आता माझ्या ऑब्झर्वेशनने आपल्याला कळतंय की ही व्हॅल्यू मोठी येणार आहे. कळतंय म्हणजे मी काय करतो डाऊनवर्डला आतल्याला निगेटिव्ह घेतो साईन कन्व्हेन्शन. डाऊनवर्डला काय घ्या निगेटिव्ह घ्या. डाऊनवर्डला पॉझिटिव्ह घेतो तरी काय डाऊनवर्डला पॉझिटिव्ह घेऊयात ना आपण सॉरी निगेटिव्ह घेतो तरी काही प्रॉब्लेम नाही नो प्रॉब्लेम कन्व्हेन्शन आहे कन्व्हेन्शन आहे. मग मी काय लिहिता येईल म्यू नॉट आय बाय फोर आर हे पॉझिटिव्ह मायनस का इनवर्डला निगेटिव्ह घेतलं मी इनवर्डला निगेटिव्ह मायनस म्यू नॉट आय बाय एट आर. हे किती येणार आन्सर म्यू नॉट आय बाय फोर आर कॉमन काढले मी सगळ्याच छान स्टेप्सनी करतोय हे येणार हाफ ना ह्याचं येणार आन्सर म्यू नॉट आय बाय एट आर. हे आन्सर डेफिनेटली प्लस आलं म्हणजे हे कसं आहे अल्टिमेट डायरेक्शन कशी याची इनवर्ड्स आज जाणार करत आहे. म्हणजे फायनल आन्सर या ठिकाणी मॅग्नेटिक फील्ड किती तयार होईल इतकी संख्या तयार होईल टेस्लामध्ये आणि डायरेक्शन असेल आज जाणारी. कळत आहे ओके. एक होमवर्क तुम्ही घ्या. तुम्हाला दोन होमवर्क देतो तुम्ही ट्राय करा. बघा अशी एक वायर आहे ही सेमी इन्फायनाईट वायर आहे. डायग्राम बघा मी काय करतोय. हा सेंटर आहे आणि इथनं पुढे असा एक गोल आहे आणि त्यानंतर ही अशी एक वायर आहे. ही पण पुढे इन्फायनाईटला जाते म्हणजे सेमी इन्फायनाईट येते आणि याची रेडियस आहे आर. ओके आणि मला या पॉईंट पीला मला तुम्ही सांगा यातनं करंट आय फ्लो होतोय. करंट आयच असणार ना सगळं सिरीजमध्ये. ओके त्यामुळे हे पण सेमी इन्फायनाईट आहे. दिस इज अप टू इन्फिनिटी अँड दिस ऑल्सो गोज अप टू इन्फिनिटी सेमी इन्फायनाईट आहे. ओके फाईंड ऍट पी काही नाही सेमी इन्फायनाईटचे फॉर्म्युला आपण कालच्या क्लासमध्ये डिराईव्ह केलेले आहेत आणि याचा फॉर्म्युला आता सेमी सर्कलचा बघितलेला आहे. म्हणजे मी ह्याला जर हिंट सांगतो फक्त ह्याला वन म्हणलं ह्याला टू म्हणलं ह्याला थ्री म्हणलं तर टोटल बी इज नथिंग बट बी वन प्लस बी टू प्लस बी थ्री. ट्राय करा बी वन सेपरेटली काढा डायरेक्शन सकट बी टू सेपरेटली काढा डायरेक्शन सकट बी थ्री सेपरेटली काढा डायरेक्शन सकट सगळं ऍड करा वेक्टोरियली ऍड करा डायरेक्शनचा सेन्स ठेवा ट्राय करा. पुढचं एक्झाम्पल हे मी डालचा आता सोडतो म्हणजे मला तुम्हाला नंतर सोल्युशन देईल मी. ओके अजून एक एक्झाम्पल बघा कसं ड्रॉ करतोय. हा वाय ऍक्सिस घेतो मी वाय ऍक्सिस हे सगळे जेईला आतापर्यंत येऊन गेलेले म्हणजे असे फेमस प्रॉब्लेम्स आहेत हे सगळे. ओके अशी एक अशी वायर आली ही वायर झेड ऍक्सिसला पॅरललच आहे सेमी इन्फायनाईट सेमी इन्फायनाईट वायर झेड ऍक्सिसला पॅरल आली इथपर्यंत. इथनं त्यांनी असा सर्कल सेमी सर्कल ट्रेस केला कुठल्या एक्स वाय प्लेनमध्ये आहे सेमी सर्कल कळत आहे का आणि परत अशी गेली
वायर परत गेली इन्फिनिटीपर्यंत, कळतंय का? करंट असा आय फ्लो होतोय. हा जो सेमीसर्कल हा कुठल्या प्लेन मध्ये? थ्री डी मध्ये ना. हा वाय झेड सॉरी वाय एक्स प्लेन मध्ये आहे. हा मी थ्री डायमेन्शनल डायग्राम काढली मी ही, कळतंय ना? ओके, आणि ह्याची रेडियस तुम्ही आर घ्या. ओके, क्वेश्चन तोच आहे. फाइंड मॅग्नेटिक फील्ड ऍट पी. अगेन करा प्रयत्न. तुम्हाला सेमी दोन सेमी वायर आहेत, सेमी इन्फायनाईट आणि सेमी सर्कल आहे, तुम्हाला फॉर्म्युला माहिती आहेत. ट्राय.